आता आपल्या आवडत्या मालिकेचे संपूर्ण भाग मालिका प्रसारित झाल्यानंतर लगेचच पाहू शकता फक्त सन नेक्स्ट वर. भारतातील प्रेक्षकांसाठी मोफत सेवा. एक्सक्यूज मी, इथे निकिता कामया नावाची एक लहान मुलगी ऍडमिट झाली आहे ना? सही मॅडम. ताई, निकिता कशी आहे आता? डॉक्टरांनी सांगितलं की निकिताचं ऑपरेशन करावं लागेल. ताई शांत व्हा. हे बघा, मला नीट व्यवस्थित समजून सांगा काय झालंय नक्की. हे बघा, मला खूप काळजी वाटते त्याची. मी तुम्हाला सांगितलं होतं ना, ती आजारीच असते. 2 आठवड्यापूर्वी शाळेतून येताना रस्त्यावर पडली, तिच्या डोक्याला मार लागला, पण तिने मला काहीच सांगितलं नाही. ती सगळं तसं सहन करत राहिली. आज ती परत बेशुद्ध पडली, म्हणून मी तिला इथे घेऊन आली. ताई, हे बघा, निकिताला काही होणार नाही आणि आपण सुद्धा तिला काही होऊच द्यायचं नाही. मला सांगा, डॉक्टर काय म्हणाले? डॉक्टर म्हणाले तिच्या डोक्याला आतून मार लागलाय, तिची सर्जरी करावी लागेल. डॉक्टरांनी खूप खर्च सांगितलाय. आता मी ऑपरेशनसाठी एवढे पैसे कुठून आणू ताई? आमच्याकडे 2 वेळेस खायचे पैसे नसतात. एवढे पैसे आम्ही कुठून आणणार? डॉक्टरांनी सांगितलं आजच्या आज जर ऑपरेशन नाही केलं तर निकिताच. ताई, हे बघा, प्लीज शांत व्हा तुम्ही. खर तर तुम्ही तिला आधीच इकडे आणलं असत तर कसं आणणार हो ताई? तुम्ही सांगा, आमच्यासारख्या लोकांना डॉक्टरांची फी परवडते का हो ताई? निकिताच माझा आधार आहे, तिला जर काही झालं ना तर मी नाही जगू शकत. हे बघा ताई, तुम्ही प्लीज असे हातपाय घालू नका. मी आली आहे ना, आता आपण काहीतरी मार्ग काढूयात. ताई, मी तुम्हाला म्हटले ना, आपण तिला काही होऊच द्यायचं नाहीये. मलाही वाटतंय की तिला काही होऊ नये, ती लवकर बरी व्हावं. पण ताई, पैशांचा सोंग नाही आणता येतो. काय झालं अंजली, अशी का बघतेस तू माझ्याकडे? सॉरी, मी एकदम स्टेअरच करायला लागले. ओके, सॉरी वगैरे म्हणायची गरज नाहीये, पण तुझी काय एकदम तंदीच लागली होती का? ऍक्च्युली तुम्ही तसे हँडसमच दिसता, पण गाडी चालवताना तुम्ही आणखी हँडसम दिसता. आणि गाडी पण किती स्मूथली चालवता तुम्ही. तसा हा रस्ता बऱ्याच खड्डा खड्ड्यांचा आहे, पण मला अजिबात खड्डे फील होत नाही आहेत. एकदम फुलांच्या गादीवर बसल्याचा फील येतोय. थँक्यू, थँक्यू सो मच. पण मला आवडतेच गाडी ड्राईव्ह करायला, यु नो. मला काय वाटतं, म्हणजे आपण जे कुठलंही काम करतो ते काम जर आपण मनापासून केलं तर आपल्याला त्याचा आनंद होतो, आणि मग आनंद झाला की तो आनंद आपल्या चेहऱ्यावर दिसतो. सो आय गेस तोच आनंद बघून तुला असं वाटतंय. किती छान बोलता तुम्ही, असं वाटतं ऐकतच राहावं तुमचं. सगळ्यांनाच नाही जमत इतकं छान बोलणं. खूप इम्प्रेस झाली मी तुमच्यावर, तुमच्या सगळ्याच गोष्टी. ओ, बाबांचा फोन, एक मिनिट. हा बाबा, मी तुला गुरुजींना फोटो पाठवायला सांगितले होते, ते पाठवलेस? माझा आणि अंजलीचा ना, आय एम सो सॉरी, सो सॉरी, मी विसरलो. आपले एंगेजमेंटचे अजून फोटो आलेले नाहीयेत, नाहीतर मीच पाठवला असता. डोंट वरी, मी पाठवतो थोड्या वेळात, काही अर्जंट नाहीये ना. तसं अर्जंट नाही, पण गुरुजींचा 2 फोन येऊन गेला. त्यांना बहुतेक ते लग्नाचं वगैरे काहीतरी ठरवायचं असणार ना, म्हणून. अरे डोंट वरी, मी लगेच पाठवतो. ओके, बर, ठेवू. या, बाय बाय बाय. काय झालं? गुरुजी आपले, त्यांना आपला एकत्र फोटो बघायचा आहे. ऍक्च्युली त्यांनीच आमच्याकडे तुझं स्थळ सुचवलं होतं ना. मात्र माहितीच असेल ते आपल्या दोघांच्या युनिक पत्रिका वगैरे सगळं. राईट, या, सो तेच त्यांना.
आपला एकत्र फोटो बघायचा आहे, सो तो त्यांना पाठवतोय. अच्छा. ओ नो, त्या मूर्ख गुरुजीने माझा आणि देवांचा फोटो पाहिला तर सगळंच भांड फुटेल. मग या कार मध्ये बसायला काय, अशी कार आयुष्यात बघायला पण मिळणार नाही मला. खोड, आता काय करू मी? सॉरी, तुम्ही ड्राइव्ह करा ना, मी फोटो पाठवते, चालेल ना? या, गुड आयडिया. हा फोटो पाठवू, चालेल? हा चालेल, छान आहे. गुरुजींचा नंबर काय सेव्ह केला? गुरुजी, गुरुजी अशा नावाने. ओके. डन. थँक्स यार, थँक यू सो मच सिन्सियरली. मोस्ट वेलकम. थँक यू तर मी म्हणायला हवं देवाला. नशीब याच्या बाबांनी आत्ता माझ्या समोरच याला फोन केला, नाहीतर सगळंच संपलं असत. आता त्या गुरुजीला बघत बस म्हणावं, या कधीही न एकत्र येणाऱ्या जोडप्याचा फोटो. सई, तू माझ्या वाटेत आडवं येण्याचा कितीही प्रयत्न केलास ना, तरी मी तुला सहज बाजूला काढू शकते, कारण यावेळी नशीब माझ्या बाजूने आहे. हे काय करताय? हे बघा, तुम्हाला त्याची फार गरज आहे, घ्या. माझी निकिता नेहमी सांगते, सई मॅडम खूप चांगली आहे, तुमच्याकडे बघून ती पण चांगली वागायला शिकली आहे. पण खरं सांगायचं तर आता लगेच पैसे भरावे लागणार आहेत. डॉक्टर म्हणाले 5 लाख भरायचे आहेत, नाहीतर निकिताचं ऑपरेशन होणार नाही. 5 लाख रुपये? बापरे. जोपर्यंत मी पूर्ण पैसे भरत नाही तोपर्यंत ऑपरेशन होणार नाहीत म्हणाले.
ताई हे बघा प्लीज तुम्ही रडू नका, ही अंगठी तुमच्याकडे राहू द्या. बाकीचे पैसे कसे जमा होतील ना त्यासाठी मी काहीतरी प्रयत्न करते. हे बघा तुम्ही अजिबात काळजी करू नका, आपण काहीतरी चांगला मार्ग नक्की काढूया. हा पैशांची जमवाजमव होईल, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि हे एक लक्षात ठेवा, देव नेहमी चांगल्यांची मदत करतो. सगळं काही व्यवस्थित होईल, काहीतरी करते. डॉक्टर माझी एक विनंती आहे तुमच्याकडे. हो बोला ना. हे बघा निकिताची आर्थिक परिस्थिती एवढी चांगली नाही आहे, तुम्ही थोडं कन्सिडर केलं तर खरंच बरं होईल. कारण पैशांची एवढी जमवाजमव करणं त्यांना शक्य नाही हो. तुम्ही काहीतरी केलं तर खरंच बरं होईल. त्यांची परिस्थिती बघूनच मी माझी फी घेतलेली नाही आहे. पुढील ट्रीटमेंटमध्ये मी त्यांना एकंदरच कन्सेशन मिळवून देऊ शकते, पण त्यांना हॉस्पिटलचे आणि ऑपरेशनचे चार्जेस भरावेच लागतील. त्याशिवाय आम्ही ऑपरेशन करू शकत नाही, आणि ऑपरेशन आजच करणे खूप गरजेचे आहे. हो ऑपरेशन तुम्ही आजच करा, पण तुम्ही प्लीज ऑपरेशनची तयारी करा, आम्ही लवकरात लवकर पैसे भरतो. हो तेवढी गॅरंटी मी तुम्हाला देते. पैसे भरल्यानंतर पुढच्या क्षणाला निकिता ऑपरेशन थिएटरमध्ये असेल. थँक्यू डॉक्टर. ताई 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 प्लीज तुम्ही रडू नका. हे बघा तुम्ही रडता हे जर निकिताला कळलं ना तर तिला खूप वाईट वाटेल. प्लीज शांत व्हा. माझ्याकडे 5 लाख रुपये नाही आहेत, कुठून आणून मी 5 लाख रुपये? माझ्या निकिताला जर काही झालं ना तर मला सहन नाही होणार ताई. ताई काही होणार नाही. ताई माझ्याकडे एक मार्ग आहे. मी असं करते, सोशल मीडियावर निकिताचा व्हिडिओ टाकते. त्याने काय होणार? जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो व्हिडिओ पोहोचेल, त्यामुळे लोकांनाही कळेल की निकिताला पैशांची किती गरज आहे. हे बघा ताई या जगात चांगली लोक सुद्धा आहेत, आणि तो व्हिडिओ बघून लोक आपल्याला नक्की मदत करतील. आपण प्रयत्न तर करूया. मला असं वेळ वाया घालवायला नको, आपण व्हिडिओ बनवायला घेऊया. चला या. नमस्कार. मागे तुम्हाला जी लहान मुलगी दिसते तिचं नाव आहे निकिता कांबळे. इयत्ता 4 मध्ये ती शिकते. ती ज्या शाळेमध्ये शिकते त्या शाळेमध्ये मी तिला शिकवायचे, तेव्हापासून आमची ओळख आहे. निकिता खूप गोड आणि हुशार मुलगी आहे. गरीब घरातली ही निकिताची आई आहे. दोन्ही भांडी करून त्या तिला शिकवतात, घर चालवतात. पण सध्या निकितावर खूप वाईट परिस्थिती आली. तिच्या डोक्याला मार लागल्यामुळे डॉक्टरांनी सांगितलं तिचं लवकरात लवकर ऑपरेशन करावं लागेल. ठाण्यातील माऊले हॉस्पिटलमध्ये तिला ऍडमिट केलं. हवं तर तुम्ही येऊन इथे शहानिशा करू शकता. ऑपरेशनचा खर्च 5 लाख रुपये सांगितलाय, आणि ऑपरेशन आजच्या आज करणं सुद्धा खूप गरजेचं आहे. मी तुम्हा सगळ्यांना एक मनापासून विनंती करते की तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढे पैशांची मदत करा. निकिताला तुमच्या पैशांची आणि मदतीची खूप गरज आहे. मी तुम्हाला खाली अकाउंट नंबर मेंशन करते, त्या नंबरवर तुम्ही शक्य होईल तेवढे पैसे पाठवायचा प्रयत्न करा. तुमच्या मदतीचा एक हात निकिताचा जीव वाचवू शकतो. तुमच्या मदतीची खूप गरज आहे. धन्यवाद. ताई काळजी करू नका, आपण प्रयत्न करतोय ना. या बसा. हो गॉड, किती मोठं शॉप होतं ते. देवांश तुम्हाला माहितीये इतक्या मोठ्या शॉप मध्ये मी आतापर्यंत कधीच शॉपिंग नाही केलंय.
पहिल्यांदा केलं आज. कपड्यांची पण किती व्हरायटी होती तिथे, चालून चालून पायच दुखले माझे. तुझ्या मनासारखं झालं ना सगळं? हो. पण देवांश, तुम्ही काहीच घेतलं नाही. मला जेन्युइनली नाही आवडत शॉपिंग करायला फारसं. माझ्याकरता पण शॉपिंग जानू आणि आईच करते मोस्टली. म्हणजे मी काय घालणार नाही घालणार सगळं या दोघीच डिसाइड करतात. कम्प्लीट ममाज बॉय वाटत हा. एसी काही खरं नाही तुझं. सॉरी, काय म्हणालीस? नाही म्हणजे तुम्ही तुमच्या आईचं सगळंच ऐकता हो ना. चांगलंय, मी पण माझ्या आईचं सगळं ऐकते. आपल्या आईचं आपण ऐकायलाच हवं ना. अंजली, यु नो व्हॉट, तुला सुद्धा माझ्या जानूने सिलेक्ट केलंय. म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की तुमच्या आईचा चॉईस खूप चांगला आहे. स्मार्ट हा, स्मार्ट. पण देवांश, आपण तिकडे शॉपिंग साठी गेलो होतो ना, पण तुम्ही त्या शॉप ओनरशी फक्त बिझनेसच्याच गप्पा मारत होता. आय एम सो सॉरी फॉर दॅट, आय एम सो सॉरी. पण यु नो व्हॉट, म्हणजे इतर कुठल्याही गोष्टींपेक्षा ना बिझनेस वगैरे किंवा अशा रिलेटेड कुठल्याही टॉपिक मध्ये जरा जास्त इंटरेस्ट आहे मला. नाही एरवी ठीक आहे, पण माझ्या सोबत असताना पण तुम्ही फक्त बिझनेसचाच विचार करणार आहात का? एक मिनिट. हा जानू. हा देवा, पोहोचलात का तुम्ही दुकानात? हो. अरे वा. अरे त्या दुकानदाराला मी तिच्यासाठी काही साड्या काढून ठेवायला सांगितल्या, तितक्या बघायला सांगा तिला. अगं नाही, पण तिला साड्या नको हव्या त्या, तिने जरा वेस्टर्न कपडे घेतलेत काही. हो का? हरकत नाही, तिला काय हवं ते घेऊ दे. तिच्या पसंतीने तिला काय हवं ते घेऊ दे. हा तू काही बोलू नकोस तिला. मी का काही बोलू? तुला माहितीये ना मला शॉपिंग वर लगेच कळतं का की मी सांगणार आहे तिला. अरे देवा, मीच काय बोलत बसले तुझ्याशी. तू जा जा, आधी तिच्या जवळ जा आणि तिला काय हवं ते घेऊ दे. चल चल, मी ठेवते आता फोन, नंतर बोलूया. बाय. ओके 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 ओके, जा मग. चल बाय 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 बाय. काय म्हणाले आई? सॉरी, एकच मिनिट. हा बोल जानू. अरे काय केलंस देवा? आता काय केलं मी? तू काहीतरी बोललास ना अंजलीला. मी कशाला काय म्हणू? म्हणजे तू काहीच बोलला नाहीस तिच्याशी? नाही जानू यार. अरे तिने फक्त 40,000 शॉपिंग केली आहे रे. नाही म्हणजे तिला पैशाची किंमत आहे ही खूप चांगली गोष्ट आहे, पण ह्यावरून मी भैरवीताईंची खूप बोलणी खाल्ली आहेत आणि माझ्या सुनेनी पण ते ऐकावं असं मला अजिबात वाटत नाही. एक काम कर ना, तू तिला सांग की थोड्या जास्त पैशाची शॉपिंग करायची सवय कर म्हणून. आणि हे बघ, हे बोलू नकोस हा तिला. नाही म्हणजे असं बोलू नकोस, तिला तसं बोल. एक सेकंड, मला काहीच कळत नाहीये. असं बोलू नको, तसं बोल, म्हणजे नक्की काय म्हणायचं तुला? तुला ना काही कळत नाही देवा. तू दे तिला फोन, मी बोलते तिच्याशी. ओके, घे. जानूला बोलायचं तुझ्याशी. हाय, बोला ना. हा अंजली, अगं तू कसलाच संकोच करू नकोस. हा नाही संकोच, म्हणजे नक्की काय म्हणायचं तुम्हाला? नाही ग, म्हणजे तू इतक्या कमी पैशाची शॉपिंग केलीस, तुला आणखीन काय हवं असेल तर घे ना. अगदी तुला जे आवडेल ते घे. हा नाही नाही, एवढं ठीक आहे. आय मीन आत्ता पुरतं ठीक आहे. आणि देवांशलाही आज थोडी घाई आहे ना, त्यांनाही ऑफिसला जायचं आहे. आय थिंक त्याला ऑफिसला जायची नेहमीच घाई असते आणि शॉपिंग तर त्याला अजिबात आवडत नाही. तुला सांगते, त्याला आम्ही अगदी ओढून नेतो शॉपिंगला, तेव्हा येतो तो. तू काही त्याला सोडू नकोस आज ऑफिसला. त्याला म्हणावा आजचा दिवस माझा आहे माझ्या बरोबर शॉपिंग करायची. आणि ऐक, मी ना ज्वेलर शॉप मध्ये बोलून ठेवलंय, तुमचं इथलं शॉपिंग झालं ना की तुम्ही तिथे जा आणि तुला हवे ते दागिने घे तू. हा आई, मला आवडेलच, पण देवांश. देवांश काय? मी सांगते ना त्याला, आमच्यासाठी तू आनंदी असणं महत्वाचं आहे. माझ्या मुलाला आयुष्य देणारी आहेस तू. तू नेहमी हसत खेळत असायला हवीस.
तू दे देवांशला फोन, मी बोलते त्याच्याशी. हो तशी बोलायचं. हा जानू. देवा, आता अंजलीला ज्वेलर्स कडे घेऊन जायचं. हा आता जानू, माझी माझ्या मीटिंग येत ग, ऑफिसला जायला लागेल मला. आजचा दिवस ऑफिस विसर, काम काय होतच राहील. तुझ्या होणाऱ्या बायको बरोबर गेलायस ना, तिला नाराज करू नकोस. हा तिचं मन राख. ओके ओके ओके, फाईन फाईन, मी बघतो बघतो काहीतरी मॅनेज करतो. हा जा तुम्ही, चल ठेवते. एक मिनिट. देवांश निघूया ना आपण शॉपिंगला जायचं. एक मिनिट एक मिनिट, इज इम्पॉर्टंट, सॉरी. नमस्कार, मागे तुम्हाला जी लहान मुलगी दिसते तिचं नाव आहे निकिता कांबळे. इयत्ता 4th ती शिकते. तिच्या डोक्याला मार लागल्यामुळे डॉक्टरांनी सांगितलं तिचं लवकरात लवकर ऑपरेशन करावं लागेल. मी तुम्हाला सगळ्यांना एक मनापासून विनंती करते की तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढे पैशांची मदत करा. निकिताला तुमच्या पैशांची आणि मदतीची खूप गरज आहे. मी तुम्हाला खाली अकाउंट नंबर मेन्शन करते, त्या नंबरवर तुम्ही शक्य होईल तेवढे पैसे पाठवायचा प्रयत्न करा. तुमच्या मदतीचा एक हात निकिताचा जीव वाचवू शकतो.